दादूचे शूज आदूचे शूज कुठे ठेवलेत? शूज कुठे दादूचे? आदूचे शूज कुठे आहेत? उचला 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 आदू शूज घ्या. आता कसे घालायचे? कुठे घालायचे आपण? बसा बसा बसाने शूज घालून दाखवा आपल्याला. बसा बसा. दुसरा शूज. हा दुसरा पण उचला. आदूचे शूज आदूचे हे आदूचे शूज आहेत. हे आदूचे शूज आहेत ते बाबांचे आहेत. उचल उचल. हे आदूचे शूज आहेत. घाला बसा बसा आपण शूज घालूया. बसा. हां पायात घालायचे. कुठे घालायचे? कुठे घालायचे शूज? पायात घालायचे. पायात घालायचे. घाल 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 शूज घाल पायात. शूज घालून कुठे जायचं आता? कुठे जायचं शूज घालून?